पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या पवना नदीपात्रात पुन्हा एकदा मृत माशांचा खस आढळून आलाय. त्यातच कासव देखील मृत पडले आहेत. रसायनयुक्त पाणी नदीपात्रात मिसळत असल्याने ही घटना घडली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आणि पालिकेच्या पर्यावरण विभागाचे कार्यकारी अभियंता संजय कुलकर्णी यांनी ताथवडेतील स्मशानभूमी शेजारील नदीपात्रातील पाहणी केली. मृत माशांचा खच पडला असून कासवाचाही मृत्यू झाल्याची पाहणीत आढळले. ताथवडे गावापर्यंत जे नाले थे नदी सोडले आहेत त्या ठिकाणच्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत असे त्यांनी सांगितले. तातोडे स्मशानभूमीच्या वरच्या बाजूला काही कंपन्या आहेत. मागच्या वेळी पण आम्ही याबाबत अवगत केलं होतं. यामध्ये अॅनोडायझिंगच्या कंपन्या आहेत, पावडर कोटिंगवाल्या कंपन्या आहेत, अशा 5-6 कंपन्या आहेत. तर त्या कंपन्यांमधून काही डिस्चार्ज होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अशा पद्धतीने अपस्ट्रीमला तर जास्त पोल्युशन नाही आहे. तथापि या कंपन्यांमुळे पोल्युशन होत असेल आणि असा काही एकदम डोस किंवा एकदम केमिकलचा डिस्चार्ज झाला असेल तर तिथला डिओ कमी होऊन मासे मरण्याची शक्यता आहे. तर सदरची शक्यता पडताळण्यासाठी आमचं पथक आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे लोक सदरच्या कंपन्यांची व्हिजिट करत आहेत. पोल्युशन कंट्रोल बोर्डाला सदरची बाब निदर्शनास आणून दिली होती आणि कंपन्यांची नावं सुद्धा पाठवली होती. यावर कारवाई केल्याचं पोल्युशन कंट्रोल बोर्डाने आम्हाला कळवलं सुद्धा होतं. तथापि आता सुद्धा या 5-6 कंपन्या वरच्या बाजूला आहेत, अपस्ट्रीमला आहेत, तसंच महानगरपालिकेच्या हद्द सोडून वरच्या बाजूला काही कंपन्या आहेत. तर यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी पोल्युशन कंट्रोल बोर्डाची आहे. तर त्यांनी याबाबत खातरजमा करून संबंधित कंपन्यांवर त्वरित अॅक्शन घ्यावी अशी मागणी परत एकदा महानगरपालिकेमार्फत करण्यात येईल.